बागुल बुवा. मी लहान असतानाच माझी मोठी बहीण एका ॲक्सिडेंटमध्ये मरण पावली. त्यावेळी माझी बहीणच नाही तर माझी खास जवळची मैत्रीणच माझ्यापासून दूर गेली होती. मी त्यावेळी खूप रडले. या घटनेला खूप दिवस होऊन गेले, पण मी त्या धक्क्यातून बाहेरच पडू शकत नव्हते. मला सतत तिची आठवण यायची. मला सतत तिची खूप कमी जाणवायची. माझ्या आणि माझ्या बहिणीचा एक स्वतंत्र बेडरूम होता. असंच एके रात्री मी बेडवर पडून होती. मला काही केल्या झोप लागत नव्हती. तेव्हा मला बेडच्या खिडकीत पडद्याआड एक आकृती उभी दिसली. तिला पाहून मी खूप घाबरले. डोक्यावर अक्षरशः पांघरून घेऊन देवाचा धावा करू लागले. सकाळ होईपर्यंत मी डोक्यावर ओढलेली चादर खालीच केली नाही. पण नंतर पुन्हा माझ्या बहिणीच्या आठवणीत हरवले. मनात एक शंका आली. काल रात्री माझी बहीणच मला भेटायला आली नव्हती ना? त्या दिवसानंतर मला जवळपास दर दिवशी अशी जाणीव होऊ लागली. ती मला स्पष्ट अशी कधीच दिसली नाही, पण मला तिचं अस्तित्व कळत होतं. तिलाही कदाचित माझं दुःख, माझा दुरावा सहन झाला नसावा. आता माझ्या आयुष्यात परत एकदा आनंद आला होता. मी माझ्या सगळ्या गोष्टी रात्री एकटीचीच त्या अंधाऱ्या खोलीत माझ्या बहिणीशी शेअर करत होते. हा अनुभव वेगळाच होता. म्हणजे बघा, आपल्याकडे एक बाहुली असते. आपल्याला माहीत असतं की ती निर्जीव आहे, तरी पण आपण तिच्याशी गप्पा मारतो. कारण आपलं मन कुठेतरी हे मानत असतं की त्या बाहुलीला सगळं काही कळतं. ती आतल्या आत कुठेतरी आपल्याशी संवाद करू पाहत आहे. हेही काहीसं तसंच होतं. कधी कधी मला घरात सावली फिरताना दिसे, तर कधी पडद्याआड एका मुलीची मला सावली उभी दिसे आणि तिच्याशीच मी सगळं काही शेअर करत असे. पण माझं हे वागणं कदाचित माझ्या आईवडिलांनाही कळलं असावं. त्यांनी माझ्या रूममध्ये काही गोष्टी आणून ठेवल्या होत्या. माझ्या बेड शेजारीच असलेल्या ड्रॉवरमध्ये कसली तरी उदी ठेवली होती. पलंगाच्या खुऱ्याला कसला तरी धागा बांधला होता. माझ्या गळ्यातही काळ्या धाग्यात काहीतरी बांधून घातलं होतं. पण त्यामुळे मला कुठेतरी असं वाटे की यामुळे माझी बहीण माझ्यापासून दूर जात आहे. एके रात्री मी तो पलंगाला बांधलेला दोरा काढून टाकला. गळ्यातला धागाही डब्यात फेकून दिला आणि त्या रात्री शांत झोपी गेली. तेव्हा असं वाटत होतं जणू माझी बहीण माझ्या डोक्यावरून हात फिरवत आहे. त्याच समाधानामध्ये मला कधी झोप लागून गेली. अचानकच माझ्या केसातून हळूवार फिरणारे हात माझे केस रागात घट्ट पकडून खेचू लागले. तशी मी झोपेतून जागी झाले. मला वेदना होत होत्या. डोक्यावर जरा ताण देत मी डोळे उघडू लागले. समोर पाहिलं तर समोर एक भयानक आकृती मला माझ्या अंगावर बसलेली दिसली. अंधारात तिची फक्त भली मोठी काळी पुळे मला दिसत होती. मी पटकन माझे डोळे बंद करून टाकले. आता तर सगळीकडे अंधार झाला होता. त्या अंधारात मगाशी पाहिलेलं तिचं रूप मी आठवत होते. ती गेली असेल का? इतक्यात मला तिच्या गरम श्वासाची जाणीव माझ्या चेहऱ्यावर झाली. तो श्वास माझ्या चेहऱ्याच्या खूपच जवळून येत होता. न राहून मी डोळे उघडले तर ती माझ्या चेहऱ्याला तिचा चेहरा लावून होती. ही माझी बहीण असूच शकत नाही. याचा अर्थ इतके दिवस मी जिला माझी बहीण समजत होते ती काहीतरी भयानक जखिणीसारखी होती. मी ओरडणार इतक्यातच तिने माझा गळा घट्ट आवळला. तिने तिचं तोंड मोठं उघडलं. त्यातून तिची काळी कुट्ट जीभ बाहेर पडली. ती माझ्या चेहऱ्यावरून तिची जीभ फिरवत होती. माझ्या चेहऱ्यावर तिची दाट चिकट लाळ पडत होती. नाकात घाण उग्र वास शिरत होता. एक हात गळ्याला तसाच पकडून ती दुसरा हात माझ्या पाठीवर नेऊ लागली. अचानकच तिने तिच्या नखांनी माझी पाठ अक्षरशः ओरबाडून टाकली. माझ्या डोळ्यांपुढे अंधारी येऊन माझे डोळे मला जड वाटू लागले. असं वाटत होतं जणू ती माझ्या शरीरातून माझा आत्माच बाहेर काढत आहे. मी स्वतःला कसंबसं सावरून माझे डोपर माझ्या पोटाजवळ आणले आणि सर्व जोर लावून लाथेने तिला माझ्यापासून दूर ढकलले. मी लगेचच ड्रॉवरमधून उदी बाहेर काढली. उदी बाहेर काढता काढता तिची पुडी उघडली गेली आणि ती माझ्या अंगावर सांडली. घराच्या कोपऱ्यात मला ती भयानक आकृती पुन्हा एकदा दिसली आणि मी झोपेतून जागी झाली. हे मला स्वप्न पडलं होतं, पण ते किती खरं वाटत होतं. मी टेबल लॅम्प चालू केला आणि मला धक्काच बसला. माझ्या अंगावर खरोखरच उदी पडली होती.
अचानकच माझ्या पाठीवर जखमेत मसाला पडावा तशी कळ गेली. मी घाबरून धावत आईकडे गेले. तिने पाहिलं तर माझ्या पाठीवर नखांचे ताजे व्रण होते. त्यांच्या म्हणण्यानुसार कदाचित मी झोपेत स्वतःला नखं लावून घेतली असतील, पण ती नखं माझ्या लहान बोटांची नसून मोठ्या हाताच्या बोटांची कशी हे मात्र कोणीच सांगू शकलं नाही. दुसऱ्याच दिवशी घरच्यांनी घरात एक मोठी पूजा घातली. त्यानंतर मला होणारा तो भास किंवा ते जे काही होतं ते कायमचं बंद झालं. हा अनुभव मला माझ्या लहानपणी आला होता. माझं सगळं लहानपण हे गावीच गेलं. तेव्हा मी साधारण 4थीला होते. पूर्वीची शाळा ही खूपच शिस्तीची असायची. शिक्षक रस्त्याने चालत जरी असले तरी त्यांना पाहून पोरं धूम ठोकायची, कुठेतरी लपून बसायची. काही शिक्षकांबद्दल मुलांच्या मनात तेव्हा आपोआपच दहशत निर्माण होई. आमची शाळा वस्तीपासून काही अंतर दूर होती. तेव्हा शाळेत एक वेगळीच चर्चा असायची. आमच्या शाळेत एका मुलाचं भूत आहे म्हणून. एका बाजूला शिक्षकांची भीती तर दुसरीकडे भूतांची. हे कितपत खरं ते मी खात्रीने सांगू शकत नाही, पण सगळी मुलं बोलायची की आमच्या शाळेत खूप वर्षांपूर्वी एक मुलगा होता. कुठल्याही विषयात पाठी. नापास होऊन होऊन 3-4 वर्ष एकाच वर्गात राहिला होता. त्यातच आमच्या शाळेत एक सर होते. सर्व त्यांना मारकुटे गुरुजी म्हणायचे. त्यांच्या हातून तर त्याला दर दिवशी फटके बसायचे. तो अभ्यास करत नाही म्हणून त्याला शाळेच्या एका खोलीत डांबून ठेवलं जाई आणि तिथेच त्याने एकदा कीटकनाशक पिऊन आत्महत्या केली. ही गोष्ट कित्येक वर्ष आमच्या शाळेत एकाकडून दुसऱ्याला सांगितली जाई. पण आम्ही जेव्हा 4थीला गेलो तेव्हा आम्हाला ती प्रखरतेने जाणवू लागली. त्या मुलाने जिथे आत्महत्या केली होती त्या रूममध्ये आता बालवाडीचे वर्ग भरवले जात होते. त्यामुळे त्यांची शाळा लवकर सुटून तो वर्ग बाकीच्या वेळी बंद ठेवला जात असे. पण तरीही त्या बंद वर्गाच्या दारावर आतून कोणाची तरी थाप पडत असे. आम्ही अनेकदा कडी काढून आत पाहिलेही, पण आत कोणीच नसे. हळूहळू तो भास केवळ त्याच वर्गापर्यंत मर्यादित राहिला नाही. तो भास आमच्याही वर्गात आम्हाला जाणवू लागला. वर्ग चालू असतानाच आमच्या वर्गाच्या खिडकींवर कोणीतरी आतून थाप मारल्याचा आवाज येई. कधीतरी लहान मुलाच्या हसण्याचा आवाज येई, तर कधी शाळेच्या छतावरून कोणीतरी चालत गेल्याचं जाणवत असे. शिक्षक म्हणत ते वांढरं म्हणजेच माकडांचं काम आहे. पण आमच्या मनातील भीती काही केल्या कमीच होत नसे. असेच दिवस जात होते. एकदा आमच्या शाळेतर्फे कॅम्पचं आयोजन केलं होतं. 4थी पासून 7वी पर्यंतच्या मुलांना जंगलात अख्खी रात्र शिक्षकांसोबत राहायचं होतं, तर 4थी पासून 7वी पर्यंतच्या मुलींना शाळेतच बाईंसोबत राहायचं होतं. आम्हा मुलींपेक्षा तिथे जंगलात असून मुलंच जास्त सुरक्षित वाटत होती. रात्र झाली होती. शाळेच्या मैदानात शेकोटी पेटवली होती. आम्ही सगळ्या मुली शेकोटी भोवती गोल बसून गाण्यांच्या भेंड्या खेळत होतो. माझं तोंड शाळेच्याच दिशेने होतं. अधूनमधून माझी नजर सहजच आमच्या रूममध्ये जात होती. तेव्हा अचानकच माझी मैत्रीण जोरात ओरडली आणि म्हणाली, आपल्या वर्गात कोणीतरी मुलगा आहे. म्हणून मी आणि अजून 2 मुलींनी वर्गाच्या खिडकीत पाहिलं तर तिथे खरंच एक मुलगा उभा होता. आम्ही हे बाईंनाही सांगितलं. बाई आमच्या सोबत आमच्या वर्गात गेल्या. दाराला तर बाहेरून कडी लावली होती. ती उघडून आम्ही आत पाहिलं तर आतमध्ये कोणीच नव्हतं. बाई तेव्हा आमच्यावर थोड्या रागावल्याच. शेवटी रात्री 10 वाजता सर्वांना झोपायला वर्गात पाठवलं. वर्गात एक बल्ब चालू होता. बाकीच्या ट्यूबलाईटी बंद करण्यात आल्या. वर्गाला आतून कडी लावून आमच्यासोबत बाईही वर्गात झोपल्या. इथे आम्हा मैत्रिणींना मात्र काही केल्या झोपच लागत नव्हती, कारण आम्ही त्या मुलाला खरंच पाहिलं होतं. आम्ही एकमेकींकडे बघत बसलो होतो. तेवढ्यातच आमच्या वर्गातील बल्ब बंद झाला आणि वर्गाबाहेरून एका मुलाचा आवाज आला, लाईट गेली, लाईट गेली. असं ओरडत टाळ्या वाजवत तो शाळेबाहेरून धावत गेला. त्याचा हा आवाज आता आमच्याशिवाय अजून काही मुलींनीही ऐकला होता. बाईंनीही लगेच उठून खिडकीतून बाहेर पाहिलं तर शाळेची बाहेरची लाईट तर चालू होती. मग आतला बल्ब गेला असेल म्हणून त्यांनी आधी ट्यूबलाईट चालू केल्या.
त्यांनी जे काही पाहिलं ते पाहून त्या आम्हा मुलींवरच उलट रागावल्या, कारण वर्गातील बल्बचं बटन हे आतूनच कोणीतरी बंद केलं होतं. पण आम्ही तर जाग्याच होतो आणि आम्ही कोणालाही ते बटन बंद करताना पाहिलंही नव्हतं. आतून कोणीतरी बटन बंद केलंही असेल, पण बाहेरून आलेला तो मुलाचा आवाज, आम्हाला आलेले हे अनुभव नंतर पुढच्या वर्गातील मुलामुलींनाही येत राहिले, पण कोणीच हे सिद्ध करू शकलं नाही की तिथे खरंच असं काहीतरी आहे म्हणून. कालांतराने ती शाळा तोडून तिथेच एक मोठी शाळा बांधली गेली आणि त्या अज्ञात मुलाची गोष्ट त्या शाळेतच दफन झाली. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.